तुमची ताकद कुठे गेली? जोरात सगळे तयार आहेत का? येस, हे आहेत आमचे उद्याचं भविष्य. गुड इव्हनिंग टू ऑल पॅरेंट्स, रिस्पेक्टेड डायस, रिस्पेक्टेड जेडीयांना, टू ऑल माय पॅरेंट्स, ऑल माय चिल्ड्रन्स. आय एम सो ऑनर्ड टुडे टू बी हिअर ॲज अ चीफ गेस्ट. अँड ऑल्सो आय एम डॉक्टर माधुरी शिंदे, मेडिकल ऑफिसर, PSC निमगाव. अँड देअर इज ऑलवेज एस फॉर द स्टुडंट, कारण की मला जेव्हा सरांनी फोन केला, मी त्यांना सांगितलं आज आमचा नॅशनल इम्युनायझेशन डे आहे. दिवसभराचा राष्ट्रीय कार्यक्रम केल्यानंतर मुलांना किती वेळ देता येईल हे मी सांगू शकत नाही, हे मी त्यांना स्पष्ट केलं होतं. तरीही जेव्हा त्यांनी मला सांगितलं की हा प्रोग्राम मुलांसाठीचा आहे, आणि मग त्याच्यासाठी मी त्यांना लगेच येस सांगितलं, कोणताही आढावा न घेता. म्हणून आज म्हटलं मी की देअर इज ऑलवेज येस फॉर द स्टुडंट. जेव्हा विद्यार्थ्यांचा विषय येतो तेव्हा आरोग्य आणि मी ही नेहमीच तयार असते. आता इथले बरेच पालक मला नेहमी भेटतात, नेहमी माझ्याशी बोलतात, विद्यार्थ्यांबद्दल शंका सांगतात. तर आज मी प्रिन्सिपल सरांचे खूप आभार मानते की त्यांनी मला आज ह्या प्रोग्रामला इथे बोलवलं. या निमित्ताने काय होईना की मला मुलांना, त्यांच्या पालकांना त्यांच्या आरोग्याबद्दल मार्गदर्शन करता येईल. आणि ही सुवर्ण संधी साधून आणल्याबद्दल मी खरंच प्रिन्सिपल आणि पूर्ण शाळेचे आभार मानते की त्यांनी आज नॅशनल इम्युनायझेशन डेच्या दिवशी मला इथे आमंत्रण देऊन आपण आरोग्यावर काहीतरी फोकस करूयात, याबद्दल त्यांचा एक विचार मला पटला, म्हणून मी आज इथे उभे आहे. पालक नेहमी म्हणतात की आम्ही मुलांसाठी काय द्यावं, काय करावं, आणि आमचे मुलं खात नाहीत, किंवा बऱ्याच आरोग्याच्या समस्या आता